जिल्हा कोकणारी देवे मोठे आदिवासी होला घरचा फास्ट मारे अंडे मोठे आदिवासी होला डोळे डोळे ढोळे मारो आवे मोठे आदिवासी होला नो आगासा फास्ट मारे अंडे मोठे आदिवासी होला जिल्हा कोकणारी देवे मोठे आदिवासी होला घरचा फास्ट मारे अंडे मोठे आदिवासी होला डोळे डोळे ढोळे मारो आवे मोठे आदिवासी होला नो आगासा फास्ट मारे अंडे मोठे आदिवासी होला